डॉक्टर आशिष कुमार सुना हे तालुक्यातील गोरगरीब व आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या लोकांनी गेल्या अनेक वर्षांपासून अतिशय अल्प दराने औषध उपचार करत असून सर्वसामान्य माणसांचे आरोग्य रोगमुक्त करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत असून त्याचबरोबर तालुक्यातील दुर्गम भागात ज्या ठिकाणी शासकीय वैद्यकीय सेवा मिळत नाही अशा ठिकाणी रुग्ण आजारी असताना ऊन वारा पाऊस यांची तमा न बाळगता त्या ठिकाणी मिळेल त्या वाहनाने जाऊन तेथील लोकांना अल्प दरात उपचार करून वैद्यकीय क्षेत्रात एक नवा आदर्श निर्माण केलेला असून गरिबाचा डॉक्टर म्हणून तालुक्यात आगळी वेगळी ओळख निर्माण करून रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा या ब्रीद वाक्याला शोभेल असं काम करत असल्याने खऱ्या अर्थाने रुग्णसेवक ठरले आहेत। जगात देशात राज्यात कोरोना या महामारीने धुमाकूळ माजवला होता। या महामारीला प्रतिबंध व अटकाव त्याचबरोबर कोरोना या रोगाला रोखण्यासाठी लॉकडाऊन संचारबंदीसारखे उपाय एकीकडे राज्य सरकार करत होते तर दुसरीकडे डॉक्टर आशिष कुमार सुना आपला जीव धोक्यात घालून व कुटुंबाला बाजूला सारून तालुक्यामध्ये फिरून आपली वैद्यकीय सेवा बजावत होते। अशा वैद्यकीय सेवेचे व्रत घेतलेल्या डॉक्टर आशिष कुमार सुना यांचा डॉक्टर्स डे निमित्त पत्रकार सुरक्षा समिती वतीने पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रामचंद्र सरवदे यांच्या हस्ते गुलाबाचा पुष्पहार व शाल घालून मरवडे येथील त्यांच्या निवासस्थानी सत्कार करण्यात आला। यावेळी त्यांच्या पत्नी सुवर्णाताई सुना, पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार, जिल्हा उपाध्यक्ष सादिक शेख, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख नागनाथ गणपा, सोलापूर शहर प्रसिद्धी प्रमुख डॉक्टर्स डे निमित्त आशिष कुमार सुना यांचा सत्कार अल्प दरामध्ये औषध उपचार करणारे ग्रामीण भागातील लोकांना कमीत कमी दरामध्ये औषध उपचार करून त्यांचं आरोग्य कशा पद्धतीनं निरोगी राहील यासाठी डॉक्टर आशिष कुमार सुना गेले अनेक वर्षापासून डॉक्टरकीच्या माध्यमातून प्रयत्न करत आहेत। रुग्णसेवा हीच खरी ईशसेवा असं समजून सर्वसामान्य माणसाला अत्यंत कमी आणि माफक दरामध्ये औषध उपचार करून एक आदर्श डॉक्टर म्हणून त्यांनी एक समाजासमोर आदर्श निर्माण केलेला आहे। मागील काही वर्षी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने त्यांना आदर्श डॉक्टर पुरस्कार मिळाला होता। आज डॉक्टर्स डे निमित्त डॉक्टर आशिष कुमार सुना यांना पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो। त्याचबरोबर पत्रकार सुरक्षा समितीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रामचंद्र सरवदे यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर आशिष ताज्या घडामोडींसाठी साहेबांचा साहेब न्यूज चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका।